करते तुमका सगळ्यांकही मेगेल तर्फेक नमस्कार दंडवत प्रणाम आणि कृष्णाले मागून घेता की मेगेल हे पुराय आमची गेले भाव भगिनींक कृष्ण कृपा प्राप्त जावो आणि अशीच ही कृष्णाविषयी तांगेल कथा ऐकूचे आणि गुणगान करच्याक आम्ही अशी वटू मेळता असका हांव एक्चुअली या विषया भितर एक्सपर्ट नाही मात आज एक हे भागवत प्रवास सिरीज ओव्हर रिचिंग रिप्लाय टू फादर्स डेथ is Srimad Bhagavatam Canto 12 Chapter 6 text 16 to 35 अंत दकुनो मुखारशिता तुम्ही तुमगेल पुराय जणाल परवानगीनं मेगेल गुरु महाराजाला आशीर्वादानं तुमका सांगून दिवच्याक आज हे एक नम्र प्रयत्न करता असं सो इफ आय मेक एनी मिस्टेक प्लीज फॉरगिव्ह मी बिफोर आय स्टार्ट मुरलीधर चरण प्रभू आणि मनादकून हांव आभार मानता की हांणी म्हाका एवरी टाइम हे अवसर दिता की एक मेगेल एक आमची गेली परिवाराक फॅमिलीक मेळचे आणि म्हाका बारीक खुशी अगेन टू कम बॅक अँड मीट ऑल ऑफ यू हीच आशा आणि विनंती करता की कसले चूक जाल्यारी तुम्ही सगळ्यांनी म्हाका सांभाळ घेवका आणि माफी दिवका ताचे खातीर सो आय तुमगेल एक परमिशन घेवन मुखार शिता आता मी ऍक्च्युली लास्ट क्लास वी हॅव हर्ड अबाउट फोर टाइप्स ऑफ विनाश म्हळ्यार आयकलींची की हाऊ डिस्ट्रक्शन हॅपन्स बाय फोर वेज एक थोडे रिकॅप करता लास्ट हाचे आणि मागीर आय विल कंटिन्यू एक म्हळ्यार नैमित्तिक म्हळ्यार ते प्रलय प्रलय हॅपन्स इन फोर वेज एक नैमित्तिक प्रलय म्हणटाची विच हॅपन्स इन सायकल्स म्हळ्यार युगा कल्प एक पास जाता दॅट टाइम देर इज अ प्रलय ऑर देर इज डिस्ट्रक्शन एक प्राकृतिक प्रलय म्हणजे नॅचरल म्हणजे विथ नॅचरल कॅलॅमिटीज एक्सेट्रा अँड हाऊ इट वॉज एक्सप्लेन्ड इन द लास्ट क्लास मागीर एक आमगेले अत्यंतिका असता म्हळ्यार आमगे लिव्हिंग बिईंग्स म्हळ्यार आमगे लिबरेशन वेन वी गेट लिबरेटेड दॅट इज वन अल्टिमेट प्रलय आणि लास्ट म्हळ्यार नित्य प्रलय म्हळ्यार आमगेले बॉडी सेल्स आमगेले ते ब्रेक जाता आणि अगेन दे आर बॉर्न सो हे पुरे प्रलया विषयी विस्तारान ऐकून सुखदेव गोस्वामी दाखवून महाराज परीक्षिताक सद्गती प्राप्त करचे कोण दिवचे सुरवेक त्यांनी सांगितलं असती या पुरे प्रलयाविषयी आणि ताजी नंतर हांका महाराज परीक्षिताक अखंड ब्रह्मांड तू जालेले सर्वनाशा मुखारी आमगेल हे सनसन म्हळ्यार डेथ फॉर हिम ही शोड हिम की मरण हे पुरे सनाची इन फ्रंट ऑफ हे पुरे इतलं ऑर्डर्ड डिस्ट्रक्शन जाता ताची सुरवेक आमगेले मरण म्हळ्यार ब्रह्मांड स्थळार जावचे आणि सूक्ष्म स्थळार इतले हॉड स्केलार जावचे अशें डिस्ट्रक्शना मुखारी आमगेल मेटेरियल वर्ल्डाचे भौतिक जगाचे हे डिस्ट्रक्शन आमगेल बॉडीचे इट इज व्हेरी स्मॉल म्हणून सुखदेव गोस्वामी सांगून दिता की कृष्ण कथा खातीर एक टेस्ट असल्यार आमगेले एक निर्माण करता एक आमगेल टेस्ट म्हळ्यार आमगेल भौतिक न्ही तो आमी भौतिक जगाचे हे बोटार आमी भोंवता असताची म्हणून आमगेले मरताची हे मनांतून तूं भंय काण घेतल्यारी हे आमकां नित्य जिवन तूं एक इटर्नल म्हळ्यार आमगेल सोल इटर्नल आसा आणि आमगेल देह मात्र आमगेल सर्वनाश जाता हे मना भितर आलोचन दवरल्यारी आमी आमकां आणि प्लस आमी की कृष्णा वी आर पार्ट अँड पार्सल ऑफ कृष्णा हे आमी उडकास दवरल्यारी मृत्यू आमगेर लागीं बिलकुल ताजी भंय येना ताजी कसलेय आमकां मना भितरी लागीं येना आमगेल ते दॅट थॉट्स विल नॉट मेक अस स्कॅर्ड ऑफ डेथ तर हे कृष्णा कॉन्शियसनेस इम्पॉर्टन्स सो कृष्णा कॉन्शियसनेस आशिल जाणाक भौतिक स्थळारी म्हळ्यार ऑन द मेटेरियल प्लॅटफॉर्म प्रॉब्लेम्स आयल्यारी कृष्ण कृपा म्हणूची तांणी ते एक्सेप्ट करतात सो दिस इज द बेसिक ऑफ द अर्लियर चॅप्टर्स आता परीक्षित महाराजांनो यांची पुरे ऐकलंय सो फ्रॉम सुखदेव गोस्वामी ही हर्ड ऑल दीज थिंग्स ही हर्ड आणि मृत्यूच तांकां भय पूर्ण रितीन गेल्ले सो ही डीड नॉट हॅव एनी फियर ऑफ डेथ नाव Now he told after listening to the entire Bhagavatam, he forgot he had no fear of death also. आणि सुखदेव गोस्वामी त्यांनी परमिशन घेतले की हा आता मेगेले कृष्णा वैरेची एकांतरित करता मेगेल मन आणि मेगेले देह सोडच्याक म्हाका तुम्ही परवानगी दियाची म्हणून त्यांनी परीक्षित महाराज ही टेल्स सुखदेव गोस्वामी आता आम्ही ऐकल्यांची की ऑलरेडी तुम्ही ऐकून लास्ट क्लासांतू की तक्षका म्हणून एक स्नेक बर्ड आशिल्लीची हू वॉज ऍक्च्युअली द एंग्री सन ऑफ अ ब्राह्मणा
परीक्षित महाराजाने अशीची वताची आणि कश्यप मुनी थंय मध्ये येता तो तांकांय कसली व्हॅल्युएबल हे कोणा कश्यप मुनी हॅड ऑल द पॉवर दॅट हे स्नेक बायटाचे ताचे प्रोटेक्शन ही कुड हॅव डन पॉयझन पुरे काण मान मात्र तांकांय त्यांनी मेळना तशी करताची अँड देन तक्षका ते ब्राह्मण जावन परीक्षित महाराजाक ही बाइट्स हिम अँड देन परीक्षित महाराज गेट्स बर्न्ड टू ऍशेस विथ द फायर बिकॉज ऑफ द फायर हे पुरे ते स्नेक पॉयझनाचे फायरान तांणी देहांत तांगे पावताची आता ताचे नंतरची क्लास विच इज वॉट आय विल स्टार्ट आता तांगेल पूत असता सो जन्मजया म्हणून तांगेल पूत असता परीक्षित महाराजालो आता आपल्याला अन्नाक हे सर्प पक्षी ना मारलेले तांनी गेल्लींची हे ऐकून महाराज जन्मजया मस्त व्हेरी व्हेरी ग्रेट किंग ताका मस्त कोप येता सो वी आर अंडरस्टँडिंग की कशी इवन ग्रेट पीपल ऑल्सो गेट अटॅक्ड बाय माया अँड हाऊ दे चेंज आता ते तांगेल अन्नाल हे आणि ते सर्प पक्षीन तांक मारले हे पुरो ऐकून ताका इतलो कोप येता कोपान ते तांणी भोर नेताची सो ही वॉज फुल फ्लेज्ड ही वॉज व्हेरी व्हेरी अँग्री आता तांणी ते ब्राह्मणाक पुरे ब्राह्मण आपोवन दिता सो ही कॉल्स ऑल द एंटायर ब्राह्मण्स आणि तांक सांगताची की म्हाका एक महान यज्ञ करचे आसा म्हणून व्हड एक यज्ञ करूया आमी आणि सूर करूया आणि त्या यज्ञात तू पुराय सर्प म्हणजे कितले ऑल द स्नेक्स ते हवन करूया आमी आणि त्या हवना होमा भितरी तांकां आमी पुराय विल फिनिश देम ऑफ म्हणजे तांकां आमी सर्वनाश करून सोडया तांगेल्या म्हणून इतले कोप येता ताका आता तक्षकान नगरांतुले पुराय सर्प शक्तीले म्हणजे दे वर व्हेरी व्हेरी पॉवरफुल स्नेक्स आशिल्लीची तांकां पुराय जळतन पळयले दिस तक्षका सर्प तो ही सॉ दॅट ऑल ऑफ देम तांणी जळतन पळोवन ताका मस्त भंय करता की दिस स्नेक बर्ड की आता हांव कसो करचें म्हण तांणी फटाफट त्यांनी इंद्रदेवालय वचच्या म्हणून आलोचन करता आणि इंद्रदेवालय वचून शरण मागताची की प्लीज म्हाका पळयाची न्ही जो म्हाका यांनी यज्ञा भितरी घेवन म्हाकाय मरण पावता तशें करतलीच म्हण आता राजा जन्मजयानी पळयले तक्षक पुराय पुराय सर्प तांत येता असची तान केलेली यज्ञा भितरी मात्र तक्षक मात्र मोस्ट ही वॉज सेइंग की सगळ्यांकय वाय टू मेगेल अन्नाक मारलेल स्नेक होच इता येना अंत भितरी म्हण पुराय सर्पान तू नीच सरप ही कॉल्स हिम आणि सांगता तो मात्र अग्नी भितर इता येना जळना इता कानिकय म्हणून तो आलोचन करता तर पुराय ब्राह्मण करता असाची यज्ञ करता असाची होम करता असाची तेन्ना तांणी म्हणटाची ब्राह्मणाक हांव म्हणटा की ब्राह्मण तांकां उत्तर दिता की श्रेष्ठ राजा इज एड्रेसिंग म्हळ्यार ब्राह्मण तांकां जन्मजयाक श्रेष्ठ राजा म्हणून तांणी एड्रेस करताची बेस्ट ऑफ द किंग्स म्हणटाची तक्षक ऍक्च्युली कसं जालें की हांनी इंद्रदेवाल शरण घेतला आणि इंद्रदेव तागेल रक्षण करता असं इंद्रदेव तांकां हे पुराय हंत दखून तुगेले पुराय यज्ञ दखून दूर तांणी धरून धरला की तांणी अग्नी तू पडच्या नज म्हणून तांणी तांकां धरून घेतला म्हणूची ही इज नॉट कमिंग इन टू द यज्ञ आणि हे आमगेले होमा भितर तांणी येवन तांगेल सर्वनाश जायना म्हणटा तेन्ना बुद्धिमान आशिल्ला नाव राजा जन्मजया मस्त व्हेरी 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 बुद्धिमान तांणी हे शब्द आयकताची ब्राह्मणान सांगील शब्द ऐकून म्हणटाची अच्छा आता मेगेल प्रिय ब्राह्मणानो तुम्ही अशी म्हणता असाची की इंद्रदेवान ताका दौरला तर आम्ही एक काम करूया नाव लुक एट हिज मेंटल सिच्युएशन सच अ ग्रेट किंग एक तागेले बिकॉज हिज फादर हॅज पास्ड अवे अँड बिकॉज सम स्नेक बर्ड हॅज किल्ड हिम ताका इतले तागेले भितर बी इतलो द्वेष आणि राग भरला की ही थिंक्स की मेगेले अन्नाक मारलेले तक्षकाक तागेले रक्षक इंद्राक हे दोन्ही जण घेऊन आम्ही होम करूया सो ही इज टेलिंग दॅट अँड नॉट ओनली किंग इंद्रदेवाक मात्र नाही तागेल ओटू पुराय देवांक आम्ही येऊन होमा भितर आपयाची म्हण सो दॅट लेट एव्हरीबडी गेट बर्न्ट अवे म्हण सो लुक एट हिज मेंटल सिच्युएशन तांगेले
आता इतले ग्रेट किंग आणि इतले नीच ही इज ऑल्सो थिंकिंग फ्रॉम अ व्हेरी मेटेरियलिस्टिक रिवेंजफुल सिच्युएशन. आता हे ऐकून ब्राह्मणाक एक मंत्र त्यांनी दे विल ऑलवेज फॉलो किंग कसं म्हणतात त्या त्यांनी फॉलो करताची. पण त्यांनी एक मंत्र उच्चारच्या सुरू केल्या की हे तक्षका इंद्रा तांगेल पुराय देवतांक टू जणांक घेऊन तुम्ही या अग्नी भितर पडाची म्हणून होम त्यांनी स्टार्ट केले. हात ब्राह्मणांचे अपमानजनक शब्दांनी आता इंद्र देवते तांगेले एक व्हड विमानारी तक्षकाक घेऊन वत आशिल्लींची. सो ही वॉज ऑलरेडी इन द स्काय. आता त्या पळोवन अचानक सडनली हे पुरे मंत्रान पुरे हलच्या स्टार्ट झाले, विमान हे पुरे हलच्या स्टार्ट झाले. अचानक अशी आपल्याक पळोवन स्थानार दाखवून हलचे हलतले आणि त्यांनी मस्त अस्वस्थ झालीची. सो इंद्रदेव आणि तांगेले तक्षक दोन्ही जण मस्त अस्वस्थ झालीच की अयो कसं जात तिथलं पुरा हलत सांगा. तो दॅट वॉज द पॉवर ऑफ द ब्राह्मण. द ब्राह्मण इन दॅट युगा त्यांनी मस्त पॉवरफुल आशिल्लीची आणि तांगेल किंग आणि सांगील त्यांनी करतालीची. सो वेन राजा जन्मजय टोल्ड दॅट हंकाय हाडाची पुरा देवांक हाडाची इंद्रदेवाक हाडाची तक्षकाक येवकाची म्हणताणे त्यांनी करताना ते फुल हेवन हालच्या स्टार्ट जाता की कितले पॉवरफुल तांगेल मंत्रान. आता थंय बृहस्पती म्हणून एक अंगिरा मुनील पूत आशिल्लो. त्यांनी थंय नकून वत्त असताना त्यांनी पळयताची की इंद्रदेवानी तक्षका वटूची विमाना दखून आकाशा दखून पडताना म्हळ्यार त्यांनी लिटरली पडता असं सकल येता असं सकल सकल येता असाची आणि ते होमा लागी पावता असाची. तेन्ना तो पळयता त्यांनी पळयताची बृहस्पती तांकां मस्त वायट दिसता की कसं हाक जाल्ला वॉट इज रॉंग हे राजा जन्मजयाले वगी वगी तागेले वत्ताचे आणि तांकां मना म्हणटाची. सो नाव लुक एट हाऊ नाव दिस इन द लॉ दिस राजा मस्त म्हळ्यार मस्त ही इज व्हेरी व्हेरी ग्रेट. बट तांगेल मन अशी म्हळ्यार फुल्ल भ्रांत इशी जाल्या आणि देन ही इज टेलिंग ऑल नेगेटिव्ह थिंग्स टू द ब्राह्मणास टू डू आणि ब्राह्मण हे करता असाची. आता तेन्ना अशी एक देव तांगेल एक दूत पेटयता की तांगेल मन चेंज करच्याक ही इज सेंडिंग बृहस्पती. सो दिस इज हाऊ द ग्रेट पीपल आर लुक्ड आफ्टर बाय द लॉर्ड इज वन एक्झाम्पल. आता राजा जन्मेजयाक त्यांनी वताची आणि त्यांनी म्हणटाची की हो मनुष्यान तुला राजा नो म्हणून इतलं म्हळ्यार ही कॉल्स हिम व्हेरी ग्रेट राजा. तू फुल्ल मनुष्याचो पुरा तुला राज करता असाची. हे नागराजाले म्हणजे तुम्ही राजा आणि तो नागराज. नागराजाले तुगेल हातान मृत्यू जावची योग्य नाही हागेले म्हणून म्हणटाची की तुम्ही ताका आपोवन तुम्ही ताका जबरदस्तीन होमा भितर घालता असाची. हे तुका तुम्ही योग्य ना तुम्ही हे करची ते बिलकुल योग्य ना की तेका ते नागराजाक अमर देवतानं अमृत पिलेलं असतं म्हळ्यार ही इज हॅड दिस नेक्टर बेसिस विच ही इज बिकम इमॉर्टल. आणि ताजी निमित्तानं ते सादारपणान तो मांतार जावन मृत्यू जावन ताका केन्नाय बुद्धी बाधित ताका जावची ना तो म्हणून. सो ही इज ऑल्सो गॉट सम पॉवर. हे नागराजाक एक मस्त पॉवर असं. आणि देहधारी जीवाले म्हळ्यार आमगेल कशी जीवन येता की मेटेरियलिस्टिक एज ह्युमन बिंग्स आमगेल कशी जीवन येता मृत्यू येता आणि नेक्स्ट आमकां ठिकाण मेळटा म्हळ्यार वी अगेन वी आर रिबॉर्न बेसिस. सो तांणी म्हणटाची की हे पुराय मृत्यू जन्म पुढचे जन्म येवचो हे पुराय असता प्रत्येक मनशाले ते तागेल कर्मा वयरी अवलंबून असता म्हणून. So he says he gives him some knowledge. Actually, he already knows all this. So such a great king, but he gets so angry. ते ताका उडगास कोण दिवच्याक वापास दिस बृहस्पती सांगता असता ताका की तू हांतू भितर पोव नाका तो मस्त ग्रेट तो एक व्हड किंग आसा द बुक स्नेक बर्ड आणि प्रत्येक मनशाले बर्डाले पुराय जाणाले जीवन मृत्यू हे पुराय आमगेले पुढच्या आमगेले पुनर्जन्माचे कर्मा वैरी अवलंबून असता म्हणून म्हणटा. म्हणून सांगता राजा तू दुसरे खंयचेय कारण खऱ्या अर्थान तुका सुख दुःख म्हळ्यार आमगेल खातीर एक्चुअली दिस भागवतम इज बींग टोल्ड फॉर ऑल ऑफ अस की आमगेले एक मना भितर आशिल्ली सुख दुःख पुराय हाची जबाबदारी आमीची म्हणून.
म्हणजे ऑल वॉट वी हॅव डन दुसरी खंयचेय कारण ना हाचे. तो आमगेल एवरी डे लायफा भितर जावचे हे पुराय आमगेलेची पूर्व जन्माचे पुराय आमगेले रिटर्न आमकां वापस मेळटा असं म्हणटा. आता एक प्रभुपादाने एक परपटा भितर सांगला की राजा परीक्षित महाराज त्यांनी मस्त होड आशिल्लीची. नाव दिस स्टोरी इज कमिंग टू टेल अस मेटेरियलिस्टिक पीपल की तक्षशिलाले चाबीन निमित्त म्हणजे ही स्नेक बायटान तांगे मृत्यू प्राप्त झाले. मात खऱ्या अर्थानं ऍक्च्युली खरे अर्थानं ताक कृष्णानं वापस आपयलेले. सो कृष्णानं तांकां तागे लेगी वापस आपोवन घेतिले. सो इट इज नॉट फॉर Parikshit Maharaj is such a great soul कि this his own पुनर्जन्माचे ताक मेळलेले म्हणून ताका तक्षशान चाबून that does not apply to Parikshit Maharaj is what Prabhupada says. बृहस्पती मात्र तरुण राजा म्हणजे आमगेले जन्मजयाले आध्यात्मिक दृष्टिकोनानं त्यांनी सांगता असं तांकां की वर्णन केला. सो इट इज ओनली सो दॅट at a spiritual level how we should believe that this happens is what this Brahaspati is telling this Janmejaya. So what they are trying to tell us in the purport is that this does not apply to Parikshit Maharaj, but the explanation खंची बृहस्पती दिता स जन्मजयाका ते आमगेलवरी जाणाल खातीर आध्यात्मिक लेवलान दृष्टिकोनानं त्यांनी वर्णन करता असची म्हणून. सो वी शुड नॉट गेट कन्फ्युज्ड. सो दिस इज ऑल बीइंग टोल्ड द एंटायर श्रीमद भागवतम भगवत गीता हे पुराय आमगेली वरी जाणाक हे कोण येवका आध्यात्मिक दृष्टिकोन. दॅट इज वाय दिस इज सेड. आणि अशी इट इज ऑल्सो रिटन इन दिस दॅट बंधनात पडलेले जीव म्हळ्यार आमगेल्या वरी मटेरियलिस्टिक जीव केन्नाय अशी स्नेक बाईट चोर मारले किंवा अग्नी बर्न्ट इन द फायर वीज लागली एक म्हणजे लाइटनिंग आयल्या आणि पडले आमगेले वयरी किंवा भूक विथ डाईंग ऑफ हंगर किंवा व्हेरी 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 बॅड आजार म्हळ्यार इफ वी आर डाईंग ऑफ डिजीज वी आर एनी रिझन वाय वी डाय. But for us, materialistic human beings, it is all because आमगेले पुनर्जन्मा भितर केलेले कर्माचे आमकां फळ आमी भोगता असची म्हणून. So it is applicable to us materialistic living beings, whatever we die of, whether it is due to snake bite किंवा चोरी किंवा अग्नी म्हळ्यार अग्नी भितर कोणी जोळ मरताची किंवा लाइटनिंग कसलेय असले ते आमगेले पुढे जन्माचे आम्ही भोग करता असची. दॅट इज व्हेरी क्लियर. आता विश्वनाथ चक्रवर्ती ठाकूर म्हणटाची की राजा परीक्षित तांगेल पुनर्जन्म म्हणजे तांगेल पूर्व कर्माचे फळ भोगन आशिल्लीची. अगेन ही क्लॅरिफायज अगेन दे क्लॅरिफाय दॅट तांणी एक महान भक्त आशिल्लीची आणि भगवानाची स्वतः तांकां वापस तांगेलेगी आपल्या तांगेल धामान तू म्हणे कृष्णा हॅज कॉल्ड हिम बॅक टू हिज धाम आणि तांणी he is gone back to where he belongs. तांगेल धामान तू तांणी वापस गेलींची म्हणून घेतला तांणी. कृष्णा has called him back. So this is very clear that all this is which is applicable, that is applicable to materialistic human beings like us and not to great great people like Parikshit Maharaj. आता बृहस्पती म्हणटाची की मेगेल प्रिय जना राजन म्हळ्यार ही टॉकिंग टू जन्मजय अगेन की कृपा करून म्हणून हांव तुगेल कृपा करता असं की हे यज्ञ तुम्ही हंगाची राबयाची. सो ही इज टेलिंग हिम की हंगाची राबयाची हे इत्याक म्हळ्यार बाकी जणांक बाद दिवची हेतून तुम्ही हे सूर केला म्हणून. सो ही टेल्स हिम की तुगेल इंटेंशन मस्त वायट असे हे करच्या की इंटेंशन मेगेल हे की ह्यात म्हाका रिवेंज घेवच्या असं म्हाका हे पुरे एक सर्पान हे मेगेल अन्नाक मारले की म्हाका पुराय सर्पाक मारच्या असं म्हाका इंद्रदेवाकय मारच्या असं पुराय देवतांकय मारच्या असं जस्ट बिकॉज दॅट वन स्नेक बर्ड तक्षशया हॅज किल्ड माय फादर म्हणून म्हाका हे तो दॅट इंटेंशन तो म्हणटा तुगेले एकदम वायट म्हणून तू हे यज्ञ आत्ताची हांगा बंद करी म्हणून तागेले कृपा करून. सी इवन इफ ही इज टेलिंग हिम समथिंग इतले ही इज बीइंग सो नोबल अबाउट इट
की कृपा करून तुम्ही या यज्ञ अंगाच राबयाची इता म्हळ्यारी बाकी जणांक बाद दिवचे हेतून तुम्ही हे सूर केला म्हणून. सो मस्त निरपराध सर्प ही कंटिन्यूज टू टेल हिम की महाराज तुम्ही मस्त निरपराध सर्प म्हणजे दे हॅव नॉट डन एनी रॉंग टू यू ऑर युअर फादर बट तांकांय तुम्ही जोळ मारला. तांणी गेल्लींच आता बद म्हळ्यार प्रत्येक व्यक्तीक तांगेलेची पुनर्जन्माचे अनपेक्षित फल म्हळ्यार वी आर नॉट एक्सपेक्टिंग ऑल्सो दॅट दिस स्नेक्स विल डाय. मात्र तांणी आयलींची सो द स्नेक्स वर ऑल नथिंग दे हॅव डन टू जन्मेजयास फादर बट तांणी गेल्लींची. तो ही टेल्सिंग अशी मस्त निरपराध सर्पांक सुरवेकाची जोळ मारले तुम्ही आणि बद म्हळ्यार प्रत्येक व्यक्तित्व आपल्याक तांगेल पुनर्जन्माचे अनपेक्षित तांणी फल भोगता लागता. पण हांतू तांणी म्हणटाची की बृहस्पती मान्य करताची की जरी सर्प निरपराध सी हाउ इज द डिफरन्स पळय याच्यात. देर वी सेड इट इज रिटन इन द पर्पट दॅट Parikshit Maharaj does not apply to him, but still through him, Brahaspati is trying to tell Janmejaya that we get the आम्ही केलेलेची पूर्ण जन्माची आमकां मेळटा. आता हे सर्पांचे एनॉलॉजी त्यांनी यूज करताची तेन्ना तांणी म्हणटाची की तांणी म्हणटाची की हे सर्प अपराधी दिसतलींची म्हणजे बिकॉज दे हॅव नॉट डन एनीथिंग टू द फादर टू परीक्षित महाराज जाल्यारी तांणी हे यज्ञा भितरी तांगेले सुरवेज पापाचे दंड तांकां मेळ्ळा. So while this does not apply to Parikshit Maharaj because he was a great devotee आणि परीक्षित महाराजाका कृष्णान वापस स्वतः म्हणून आपण वैर वेले मात्र हे पुरे सर्पांक ऍक्च्युअली तांगेले पूर्व जन्माचे ची तांका दंड आता मेळता असं म्हणून. सो व्हेरी क्लियर भागवतम इज व्हेरी क्लियर इन टेलिंग अस वाय दिस इज हॅपनिंग. आता सूत गोस्वामी म्हणटाची बृहस्पती अशी प्रकार सांगितले. सो if Brahaspati would not have come. Now Suta Goswami he tries to explain more in detail की बृहस्पतीले अशी प्रकार सल्ला दिलेला ना आणि ते ऐकवलेलं ना म्हणजे आता महाराज जन्मजयानं इफ ही वुड हॅव सेड की आय डोंट वॉन्ट टू लिसन हांव काही तुगेलें आयकना हे नाग सर्पान मेगेले अन्नाक मारला अँड हांव हे करतलोची म्हूण then also it would have been wrong, right? Again he will have to go back. So Brahaspati सांगिले जन्मजयाने ऐकले. So he listened to him very carefully and then he was brought out of that की हांव wrong करता असं म्हणून तांकां मना आयलें. येस आय एम डुईंग समथिंग रॉंग म्हणून तांणी म्हणलें की आयकून महाराज जन्मजय म्हणालींची की तशी हांव तशी होऊ दियाची म्हणून पुरे ब्राह्मणाक सांगले की बृहस्पतीन म्हणलेले तशी होऊ दियाची म्हणून. सो बी इट ही टोल्ड. तो दॅट मीन्स ही इज लिसनिंग टू हिम. आता एक महान ऋषीले शब्दाच मान दवरलं त्यांनी. सो ही ऍक्च्युअली एक्सेप्टेड what the great Maharishi came and told him. हेवय मस्त एक ऑर्डर म्हळ्यार हांतू भितर सन सन सनची व्हेरी व्हेरी ब्युटिफुल स्मॉल पार्ट वी हॅव पिक्ड अप बट हांतू मस्त व्हेरी डेप्थ असा आमकां अंडरस्टँड करच्याक की एवरी टाइम आमकां आमी कृष्णाला शरणा भितर आसल्यार आमकां कोणेय न्ही कोणेय आमी रॉंग करतना आमकां येवन सलाह दिताची की हें कोर नाका हें केल्यार अशी अशी जाता की हें करता तुमी हें रॉंग हें अशी कोर नाका म्हणून. सो देवूच आमकां पेटोवन दिता कोणेय न्ही कोणेय पेटोवन दिता की हें प्लीज कोर नाका म्हणून आणि आमकां एक वाट दाखोवन दिता की ही वाट तुगेली चुकता आसा मात्र तूं देवाल भक्तू म्हणून तुका कोणें तरी येवन. सो दॅट इज वाय असोसिएशन ऑफ डिवोटीज इज व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट. सो प्रभुपाद केन्नाय मस्त इम्पॉर्टन्स दिला की डोंट लीव द असोसिएशन ऑफ डिवोटीज. एक आमगेल when Maya is ready to pounce on you when the association of devotees go. So all this Brahaspati coming to tell Maharaj Janmejaya ki don't do this and then महाराज जन्मजया तांतू तकून भायर येता आणि तागेल सांगील सल्ला ऐकून
सांगता असं की अच्छा जायत जायत त्याची ब्राह्मण अगतान सांगितले हांक पुराय जाणां नाश करायची ह्या काय करात ता काय करायची आणि तांगे आयकून इसके फुल्ल चेंज जावन म्हणटाच की हे बंद करायची म्हणून. तर त्या महान ऋषी शब्दाच मान दवरून ताणे हे नाग यज्ञ राबयले. सो ही टोल्ड हे बंद करायची आणि अत्यंत पूजनीय या बृहस्पतीला पूज करायची म्हणून. सो सी हाऊ हिज माइंड चेंज्ड. So he changed from negativity to full positivity आणि देवा पाय पडची सोडून बृहस्पतीले पाय पडले तागेल पूज करायची म्हणून ते. So from destruction he came into positivity and he started with again with the puja. आता अनुवाद कसं करच म्हळ्यार हे खरोखरच भगवान विष्णुलीची माया शक्ती. सो वी आर नॉट एबल टू अंडरस्टँड की द सेम महाराज जन्मजया हु वॉज सो एंग्री म्हणजे तो फुल्ल माया भितर येऊन चमकलो माया शक्तीन ताक फुल्ल कंट्रोल केलेलं आहे आणि तीच माया शक्ती चेंज जावन समजून घेवच्याके म्हळ्यार राबोवच्याके ताका देर वॉज अनदर पर्सन हू केम अँड ही स्टॉप्ड दॅट माया शक्ती अँड म्हळ्यार ही सेज दॅट वी डू नॉट अंडरस्टँड मेटेरियल ह्युमन बिईंग्स की हे समजून घेवचे मस्त डिफिकल्ट की व्हॉट इज रॉंग अँड व्हॉट इज राईट वेन माया विल स्ट्राईक वेन वी विल कम आउट ऑफ माया हे पुरे मस्त डिफिकल्ट असं आम्ही त्या स्तरारीच नाच की अंडरस्टँड करका मात्र जर आम्ही परमेश्वराले अंश सची म्हणू आम्ही जीवात्मा वय मात्र आम्ही एक परमेश्वराले एक अंश सची तरी या मायेच प्रभावेन विविध भौतिक देहावतू म्हळ्यार विथ मेटेरियलिस्टिक वेन वी आयडेंटिफाय विथ मेटेरियलिस्टिक सेल्फ विथ मेटेरियलिस्टिक थिंग्स तेन्ना आमकां हे गोंधळा भितर आम्ही पडताची की वेदर टू डू दिस ऑर वेदर टू डू दॅट and then again we get caught by maya. So we are almost constant आमगेले एक वैर सकल जत्त असता मात्र एव्हरी टाइम आमकां मन एक वापस हाडका की आम्ही पुराई हे जीवात्मा असूनही आम्ही एक परमेश्वरा लंग असाची माये प्रभाव येऊन आम्ही कॉन्स्टंटली भायर असका कॉन्स्टंटली मना भितर हे करून भायर येवका आणि विविध हे पुराय भौतिक कार्या भितरी गोंधळात पडच्या नज ताची इन्फ्लुअन्स आमकां जावच्या नज केन्नाय देवाले विष्णुली माया शक्ती इतलं सामर्थ्यवान असता की राजा परीक्षिताले तेजस्वी पुत्र म्हळ्यार ही वॉज सच अ ग्रेट किंग तक सुद्धा थोडे वेळा खातीर ते दिशा बुद्ध जालतो. सो ही लॉस्ट हिज वे and he had gone on the negative path. So if Lord Vishnu's Maya Shakti is so powerful की इतले ग्रेट महाराजाले चेल्ल्याक म्हळ्यार पुत्ताक दिशा बुद्ध जावची करेत म्हळ्यार आम्ही पुराय वी आर व्हेरी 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 फॉलन सोल्स. So we will automatically we get influenced and it is up to us की श्री कृष्णाले भक्त जाऊन आम्ही शरण घेतले. If we constantly do the chanting, constantly we do deity worship, constantly go have the association of devotees, constantly Krishna Prasad we have, constantly we ensure that our minds are not wavering. Tashi title concentration na we have to keep coming back and searching for such great souls in our life who will not allow us to come under Maya. आणि कृष्ण भक्त असल्यानची हे ब्रह्म म्हळ्यार आमगेले जे ब्रह्म आसा ते वग्गे आमगेले दूर जाता म्हणटाचे. आता एक साधारण मनुष्य कोणेय देवाले विशेष रक्षण म्हळ्यार टू गेट दॅट प्रोटेक्शन ऑफ द लॉर्ड that is very very difficult. So we have to be very great devotees for that, so that every time God has to send somebody in our life when we are going astray ते मस्त difficult असता. तितले चढ आम्ही देवाल वैरी विषय we have to keep doing our seva. So we constantly should not forget and we should ensure that our God is also to take care one step आम्ही देवाल मुखार घेवका आणि मागीर he will also protect us and take us out of this अज्ञान मस्त भितर न्ही जो आम्ही there is like it is like a falling pit तांतु होला भितर आम्ही पडता आम्ही भितर पडता असताची. So we have to help that people come us take us out of it. तात्पर्य कसं म्हळ्यार माया शक्ती ही ताजे प्रभाव कपटी म्हळ्यार हू आर व्हेरी क्रुकेड पीपल
आणि नियम who don't follow. So 4 regulated principles who don't follow, or Prabhupada has set us a proper procedure, what all we have to do, what I already told you. आता नियम पाळणा तांगेल वेरी माया शक्ती प्रभाव मस्त चढ असता. So it is very, very high. So we have to ensure that we are taking care, and we are constantly reminding that we need to come back on the right path. आता एक व्हेरी व्हेरी नाईस पर्पट असं. इट्स अ व्हेरी लॉंग पर्पट. आय हॅव नॉट कॉन्शियसली ते ट्रान्सलेट करनी. मंत्रांत भितर एक व्हेरी नाईस इन द एंड आय विल रीड इट आउट. सो वॉट इज रिटन हियर इज दॅट पदम पदम वैष्णवम अमानंती तत म्हणरी वपास वपास इच्छा म्हणरी पूर्ण इच्छा घेऊन आम्ही निरर्थक गोष्टी नकारत असका म्हणून. अगेन एव्हरी स्टेप वी शुड से दॅट व्हॉट इज नॉट इम्पॉर्टंट टू अस लेट अस नॉट एक्सेप्ट इट. आणि पदम पदम वैष्णवम भगवान विष्णूच देह म्हणरी एव्हरी स्टेप let us have Lord Vishnu as, or Lord Krishna as our supreme destination. म्हणजे every step आम्ही घेऊचे आम्ही वैष्णव मुखार म्हणजे we should go towards the Lord, and we should come out of materialistic things. So एक साइडा दकुनु ते दूर करचे आणि एक साइडा दकुनु लागी करचे. सो बट वी शुड रिमेंबर कसं दूर करका आणि कसं लागी करका. सो ते मस्त. आणि who will help us with this? It will our destination म्हळ्यार आमगेल धाम should be to reach the Lord. So yeah, जाल्लेल्याची we will be able to be little stable. We should be able to remove the fear of death. We should get away from Maya. आणि पदम म्हळ्यारी परम स्थिती म्हळ्यारी आध्यात्मिक निवास आमगेलो दॅट शुड बी इन द फीट ऑफ द लॉर्ड. सो जेणेकरून अशी उलयताची की अनन्य शूरदम म्हळ्यार आमगेले भितरची पुराई एकांत भक्ती भावानं ते स्वीकार करताचे आमी. सो वन्स वेन वी आर व्हेरी ॲट पीस विथ अवर सेल्फ, वेन वी मूव टुवर्ड्स द लॉर्ड, we realize ki devalej pai or his supreme lord is only our supreme destination. That time we take little bit, we go ahead, and with a clear heart antu आम्ही accept करताची की this is our destination ना म्हणून. आता एक एकांत प्रेम म्हळ्यारी भगवंतूची ताच खातीर देवाल सेवा इज व्हेरी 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 इम्पॉर्टंट. अगेन व्हेरी डिफिकल्ट. शुद्ध सेवा म्हळ्यारी वेन डज गॉड गिव्ह यू शुद्ध सेवा? So for that again we have to be very very pure. Very few people get शुद्ध सेवाचे opportunity मस्त उणे जाणा मेळटा. आणि ती सेव करची म्हळ्यारी एक सर्व जीवांक एक मार्गारी फॉलो करता. सो श्री कृष्ण चैतन्य शास्त्र, प्रामाणिक विधी विद्या, श्रीमद भागवतम वाजूचे, all these are small parts of that path towards the Lord. So how much we read about him, तितलेच आमकां आनी काही we get रुची. तो एक रुची निर्माण जावचे खातीर परम पुरुषोत्तम भगवान विष्णूले सर्वोच्च रूप. सो व्हेरी मोस्ट ऑफ द टाइम्स आम्ही मी आणि आय माय हांतू भितर आम्ही गुंतलेले असताची. सो वी आर ऑल लॉस्ट इन द सेम आय मी माय सेल्फ मेगेले हांतू भितरी. सो वेन डिवोटीज कम टू अंडरस्टँड की लॉर्ड इज द सुप्रीम डेस्टिनेशन, तेन्ना हे पुराय शरीर शरीरा वयरी आधारित आशिल्ले आई म्हळ्यार हांव मेगेले हे संकल्प दखून भायर येताचे आमी. हे कल्पने दखून भायर येताची दॅट लॉर्ड इज द ओनली थिंग इन अवर लाईफ, and all this is all not important at all. मग त्या स्थळार येवच्याक it is not very very easy. Very important. Yeah, pura entire whatever we read from Srimad Bhagavatam today,
हातूंत भितर एक मस्त इम्पॉर्टंट म्हळ्यार अपमान सहन करचे. सो अपमान सहन करून प्रत्येक व्यक्तीच सम्मान दिवका. म्हळ्यार इफ समबडी इज नॉट गिविंग यू रिस्पेक्ट, बट इवन देन यू हॅव टू गिव्ह द रिस्पेक्ट टू एव्हरीबडी. हे मस्त डिफिकल्ट. आता भौतिक शरीरांत आम्ही असताना मस्त डिफिकल्ट की दुसऱ्यांक आमी सम्मान दिताची आणि आमगेल अपमान कितलेय जावो जाल्यार आमी ताका उलट आमी हे करनाची. सो दिस इज लायक द स्नेक, द बर्ड स्नेक हॅज किल्ड माय फादर म्हूण ताणें तागेले अपमान हाऊ कॅन आय नॉट किल हिम बॅक म्हूण ताणें स्टार्ट केलेलें. अँड ही एंडेड अप such a great personality again. He ended up giving so much Sanman to Brahaspati. So this is the level which we have to reach, that even if we are strayed, amgele vaat ami visornu, if we are going deep into the pit, the boat, we are going falling from the boat, still we should remember that we will have somebody, आणि त्या शरीराचे तळे दखून, त्या भौतिक शरीराचे सकल दखून आम्ही भायर येऊन कोणालाय वैरेशी वैर दवरच्या नजे. मीन्स एनिमिटी वी शुड नॉट कीप. तो माइंड आमगेले एकदम क्लीन असका. मना भितर एक कोणाले विषयी द्वेष असच्या नज. सो विथ ऑल दीज मिनिमल थिंग्स, बाय डूइंग अवर साधना व्हेरी वेल, by devotion, by prasad, by doing deity worship, yeah, purai kornu. Along with that, Shishtashtakam always tells us that we should be, Shishtashtakam is very, very, very beautiful. Everybody should read it every day. So अपमान सहन करचे तांत भितरी वी शुड हॅव अवर केपेबिलिटी की आम्ही अपमान सहन करूनय आम्ही दुसऱ्यांक सन्मान दिवका. ह्या स्थळार आम्ही केन्ना पावताची. वेन वी रीच दिस level, at that time भगवान श्री कृष्ण becomes our परम पुरुषोत्तमाले वंदन करचे. आम्ही त्या लेवलार आम्ही पावताची. आणि तेन्ना तागेले कमलपद म्हळ्यार at his lotus feet we can start giving, meditate on the lotus feet of the Lord. When we reach this level, that even if somebody insults you, you don't mind, you don't retaliate. That means you have controlled तुमगेल senses आका full आम्ही control केला. And ताजी वैर आम्ही, we are giving sanman to others in spite of that person insulting us. Means we have accepted one level of that. We then do, Lord takes us close to him and we go to the level that we will be able to then surrender to the Lord. So if we are not able to absorb, even if human beings are insulting us, then we will nowhere be able to go and take sharan or surrender ourselves totally to the feet of the Lord. आणि हे पुराय करच्याक सगळ्यांक मस्त मस्त इम्पॉर्टंट म्हळ्यार व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट टू अचीव दिस ऑब्जेक्टिव्ह ऑफ शरणागती टू द लॉर्ड इज बाय रिडिंग दिस महान ग्रंथाचे अभ्यास करून. सो आज आम्ही हे श्रीमद भागवतम रीड करता असची, हे आजे अभ्यासानाची या पुराय विषयाचे आमका समजूत येता असं. So to come to this level, to even come and attend class and to read the Bhagavatam and understand these beautiful and finer aspects, I call them, that also requires some bit of Purna Janmache. Instead of Pap Karma, it is the Punya Karma. So I am very happy की पुराय जणीतले 9:30 बैसून हे क्लास ऐकत असची. So भौतिक विषयाचे रक्षण म्हळ्यार until we come out of all this materialistic things and we take the protection of the Lord, म्हळ्यार विष्णुलेची रक्षण घेऊन इच्छा नाशती म्हळ्यार आमगेले मेटेरियल डिझायर्स आम्ही केन्ना entirely we are able to curb them, की ते साइड दवरून आम्ही कृष्णाक रुची into Krishna, listening to the reading the Bhagavatam. At that time only we reach this sarvocha satya. And I say this purport which I was telling you is so beautiful. Sarvocha satya म्हणे एक अस्तित्व. So it is telling that, so this purport I just tell you, this is the 31 now.
म्हणजे 12.6.31 व्हेरी व्हेरी ब्युटिफुल इट इज. तो म्हणतोच इट टेल्स यू दॅट एक सर्वोच्च सत्याचे अस्तित्व आसा वैरी म्हणजे नथिंग बट द सुप्रीम पर्सनॅलिटी ऑफ गॉड हेड. थंय केन्नाय माया शक्ती इज निर्भयपणानं ती केन्नाय येवच्याक जायना तिका. सो वेरेवर देर इज द लॉर्ड, वेरेवर देर इज द सुप्रीम पर्सनॅलिटी ऑफ लॉर्ड गॉड हेड, Maya Shakti will never be able to come there. Which other places ती केन्नाय पळयता आसता. Actually she is also the energy of the Lord only. So she is trying to see की कोणाक हांव फसोवन नियंत्रणा भितर घेवंक शकता म्हणून she is telling I can control this person because he is deceitful. So kapati जाणं, वाईट वृत्तीच जाणं, when they are thinking negative, that time they catch those persons because the sharan of the Lord or the protection of the Lord is not there. आता उच्चतम स्तरात म्हणटाचे की इल्युजरी आर्ग्युमेंटेटिव्ह फिलॉसॉफी थंय म्हळ्यार वेर देर इज नेगेटिव्हिटी थंय पुराय हे मस्त विचारधारा पॉझिटिव्हिटी नंतिना आसता. सो देर इज इमिजिएटली देर इज नेगेटिव्हिटी विच कम्स. मात्र आम्ही पुराय स्पिरिच्युअल सायन्स म्हळ्यार हे विद्याचे वॉट एवर वी आर रिडिंग ताजे स्पिरिच्युअल सायन्साचे आम्ही आधार घेतल्यारी ताजी निरंतर शोध केल्यारी. सो कंटिन्युअसली वी हॅव टू बी व्हेरी इन्क्विजिटिव्ह की आनी कसं वाचूका, आनी कसं बरयला तू, आनी कसं बरयला. तांत निरंतर आम्ही शोध ताजे घेता असल्यारी वी विल बी एबल टू रीच दॅट लेवल की हे म्हळ्यार मन आमगेले केन्नाय ताजे आधार घेता की नो ना ना तांत भितर हे बरयला सो वी शूड टेक द वी शूड रीड दॅट अँड वी शूड फॉलो दॅट. सो एव्हरी टाइम वी गो बॅक आणि त्या सत्य भितर आमगेल मन वता आणि ते ठराव आणि शंका म्हणजे आमगेले पुरे डाऊट पुरे आमगेले क्लियर जाता. आता सूक्ष्म कारण म्हळ्यार सत्य टुवर्ड्स ऑल पॉझिटिव्हिटी आवर माइंड कीप्स गोईंग अँड वी रिमेन इन द मर्यादा म्हणजे सत्य सांगील मर्यादां भितरी आम्ही मागीर वी वर्क विदिन दॅट फ्रेम दॅट वी आर नॉट गोइंग टू ब्रेक एनिथिंग अँड वी विल रिमेन अंडर द फीट ऑफ द लॉर्ड. हातू भितरी खरोखरच ऍक्च्युली ऑल द अदर थिंग्स म्हळ्यार नीती नेती म्हणटाच पळय सदांची आमगेल मेटेरियलिस्टीक थिंग्स आमकां वी स्टार्ट लुजींग रुची इन दॅट आणि भगवान विष्णुलेची आम्ही पदा भितरी तागेले पाया भितरी पावचे आमगेले रुची आमगेले स्टार्ट जाता. तागेले ध्याय म्हळ्यार टू ध्यायन टू रिमेंबर हिम आणि तागेले स्थिर ध्यान करच्याक आमगेले आम्ही एलिजिबल जाताची. सो वी बिकम योग्य टू गो टू हिज लेवल. So that with this small thing अशीची विश्वास लोक हातूंत भितर धर्म हे पुराय हातूंत आमगेले आनिके आनिके वी स्टार्ट बिलिव्हिंग इन टू इट आणि कृष्ण चैतन्य भितरी आम्ही we start getting lost instead of the materialistic things. Instead of that we get lost in Krishna Chaitanya. So with this I end this session. हातूंत भितर actually मुखार मस्त पुरे आसा but it's about the Vedas and so that will be taken in the next class for you. It is the transmission of the transcendental sound, that is the Vedas. So with this I will end my small talk here. Any mistake that I have made, please forgive me. And Hare Krishna and all glories to Shri